तर मित्रांनो आपले प्रशांत भाऊ आले धुळेहून, गाडी घेऊन टाकली भाऊने. खूप गरम होते, एसी पण लावत नाही तो गाडीमध्ये. एसी लावणार आपण. हा ना, निकस काय भाऊ अचानक भयानक आला तू? रविवार, शनिवार, रविवार, शनिवार रविवारी सुट्टी असते. तर खूप गरम होते, भयानक भयानक ऊन पडले. बाळ घरी ना, बोलवून त्याला. बोलव का? फोन करू बाळाला, फोन लावूया आता. ज्ञानेश्वर बाळाला पण घेऊया आपण बरं, जर येत असेल तर. हॅलो, कुठे बाळा? इकडे येतोय का बाहेर? हा प्रशांत आलाय रे. लगेच 5 मिनिटातच. हॅलो, हो बाळा, काय रे? तर मित्रांनो बघा, खूप ऊन पडलंय आणि एकदम पुढे पुढे महालेच्या घराच्या पुढे बघ ना गाडी. म्हणजे किती 4 वाजेपासून गाडीने असं नंदुरबारला यायला? 5 वाजता राहते. चलो घुमने भाई, घुमने. 5 वाजता दोंडाच्या पर्यंत आलो तो. अरे इतक्या जादाच्या पद चालू करून दिले ना, नको त्या डायरेक्ट कोणत्या कोणत्या काय रे. संध्याकाळी यायचं. हरमन किती वाजेपर्यंत राहते? 6 का? तर आता आम्ही चाललोय तो वीरचकचा डॅम आहे, तिथे फिरायला चाललोय. मी, प्रशांत, निलेश आणि बाळा. नवीन शिवनेरीचा इथं चहा प्यायला येतो आम्ही. तर आता आम्ही पोहोचलो आहे टोकर तलावला, टोकरतळे गावात. हॅलो टोकरतळे, बंगल्यावर निघून जात होतो आम्ही. इतकी साधी राहते ना, पण आता बरोबर वाटणार मी. फायनली आम्ही पोहोचलोय वीरचक डॅमला आणि आपला फार्म हाऊस आहे तो तिकडे पुढे, म्हणजे आपला, म्हणजे आपले प्रतिनिधींचा. बघा मित्रांनो, असा व्ह्यू आहे, किती भारी वाटत आहे. नेक्सॉन घेऊन आलोय आम्ही आज. नेक्सू डोळ्यावरच ऊन येते. 15 ऑगस्टला आलो, त्याच्यानंतर आज येतोय. मस्त पैकी ऊन पडलंय, गवत सुकून चाललंय पण सर्व. मित्रांनो आता आमचं फिरलं गेलंय, आता थोडस फोटो बिटो काढले आणि आता घरी जाऊ आम्ही. खूप ऊन पण आहे, मस्त व्ह्यू आणि वारा चालू आहे. बोटिंग क्लब पाहिजे होता इथं, नाही का?